तिथं मान्य केलं की आमचे नेते या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री हे पक्षविरहित सर्वसामान्यांसाठी सर्व समाजासाठी काम करतात। त्याच पद्धतीत त्यांनी केसरी ग्रामपंचायत सरपंचाबाबत सुद्धा अशाच प्रकारचे विचार दाखवणं गरजेचं होतं। कारण एखाद्या ग्रामपंचायतचे सरपंच जेवढे अधिकार असतात त्या ग्रामपंचायतची जी म्हणणं होतं की आम्हाला लेखी प्रशासनाने आदेश द्यावे, आमचा घर नंबर देण्यात कुठच्याही तऱ्हेची हरकत नाही आणि त्या पद्धतीस सन्माननीय पालकमंत्र्यांनी सीओ साहेबांना आदेश दिले आणि त्यांनी आदेश दिल्यानंतर ते पत्र सीओ साहेबांनी सरपंचांना ग्रामपंचायतला दिलेलं आहे आणि आता त्यांना कुठच्याही प्रकारची हरकत ग्रामपंचायतची नाही आहे आणि कुठच्याही प्रकारचा कटुपणा आमचा धनगर समाजाबद्दल नव्हता। सन्माननीय पालकमंत्र्यांचं हा मतदारसंघ असेल परंतु त्याच्या पुढे जाऊन केसरी हे पालकमंत्र्यांचं गाव आहे आणि त्याबद्दल तिथल्या समाजाबद्दल प्रत्येक व्यक्तीबद्दल पालकमंत्र्यांना आदर आहे। नक्कीच तिथं कुठच्याही प्रकारचा अन्याय होणार नव्हतं। त्यामुळे ज्या पद्धतीने संजू परब यांनी तिथे कुठेतरी समाजाचं राजकारण करण्याचा केविलवाला प्रयत्न तो प्रयत्न आमच्या पालकमंत्र्यांनी हाणून पाडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही। या जिल्ह्याचा विकास करत असताना सन्माननीय पालकमंत्र्यांनी अनेक विकास कामं आणली आणि ज्या पद्धतीने त्यांचं गेल्या 4 वर्षाचं लेखाजोखा आहे आणि त्याच्यावर आरोप सतत संजू परब करायचे, मात्र काल त्यांनी आमच्या पालकमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि मान्य केलं, त्याबद्दल संजू परब यांचा आभार आहे।